जय भीम जय संविधान. हिंदू कोड बिल पास न झाल्यामुळे कायदे मंत्रिमंडळाचा राजीनामा देणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि एकीकडे आताचे एज्युकेशन मिनिस्टर धर्मेंद्र प्रधान जे नीट एक्झाम लीक झाली त्यामुळे 4-5 मुलांनी सुसाईड केले. ते एज्युकेशन सिस्टीम चालवण्यात पूर्णपणे अपयशी ठरले आहेत. तरी त्यांना कुठलाही पश्चाताप नाही. 4-5 मुलांनी आत्महत्या केली विद्यार्थ्यांनी, तरी त्यांना काही वाटत नाही. विचार करा, सत्तेसाठी हे हापपलेले आताचे पुढारी काही कामाचे आहेत का? ज्याच्या हितासाठी नाही, ते फक्त स्वतःच्या तिजोरी भरायच्या किंवा खिशे भरायच्या कामाचे आहेत. तरीही त्यांना अजिबात पश्चाताप नाही. 4-5 मुलांनी सुसाईड करू नये. तर विचार करा, त्यावेळेस फक्त हिंदू कोड बिल पास न झाल्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हिंदू कोड बिलात पास न झाल्यामुळे राजीनामा दिला होता आणि इथे राजीनामा मागूनही ते तयार नाही सत्ता सोडण्यासाठी.